नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर महाद्वार निर्माण आणि महाद्वाराखिंच्यान वार्षिक पूजन पर्यंत सुरक्षा वणत निर्माण कामगिरीसाठी शंकुस्थापना. मच्छीमारीला विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करतलो फेडरेशन अध्यक्ष राजू तांडेल. वाहतूक नियम उल्लंघन, गुलाबी फूल देऊन जागृती. मुनगोड तालुका मार्केटिंग सोसायटीत युवा नेता श्री विवेक हब्बार हेंगेली भेट. काणकोण माटवे खोला हिंगा आदिनाथ मंदिराचे नूतन मंदिर उभारच्या पायाभरणी समारंभ. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 14 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. कामगार व साखर मंत्री माननीय श्री शिवराम हेब्बार आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाच्या आमदार रुपाली नाईक हेमी आज कारवारचे रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर महाद्वार निर्माण आणि महाद्वाराखिंच्यान वार्षिक पूजन पर्यंत सुरक्षा वणत निर्माण कामगिरीक शंकुस्थापना केले. या कार्यक्रमात प्रमुख गणपती उळवेकर, राजेश नायक, भास्कर नार्वेकर, श्री नागराज नायक आणि नगरसभेचे अध्यक्ष, सदस्य आणि सार्वजनिक उपस्थित आशिल्ले. मुनगोड तालुका मार्केटिंग सोसायटीत युवा नेता श्री विवेक हब्बार हेमी भेट दिली. ह्या वेळार सोसायटीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्यांन श्री विवेक हब्बार हेंगेले सन्मान केले. ह्या वेळार मार्केटिंग सोसायटीचे अध्यक्ष श्री रविगौडा पाटील, भारतीय जनता पक्षाचे मंडलाध्यक्ष श्री नागभूषण हावणगी, श्री परशुराम तहसीलदार आणि इतर सदस्य उपस्थित आशिल्ले. हेल्मेट घाल नसताना रस्त्यावर बायक मारू लागलेल्या 10 पेक्षा जास्त वाहन चालकांक पोलिसांनी थांबवून घेऊन त्यांना दंड घालच्या बदली गुलाबा फूल देऊन जागृत केले आणि परत तुम्ही वाहतूक नियम तोडनाका म्हण वर्ण केले. पोलीस वरिष्ठ अधिकारी शिवप्रकाश देवराजू हेमी रस्त्याचे वाहतूक नियमांबद्दल सार्वजनिकांक हँडबिल देऊन जागृत केले. ह्या वेळार पोलीस वरिष्ठ अधिकारी बद्रीनाथ, DYSP अरविंद कलगुज्जी, CPI संतोष शेट्टी, शहर PSI संतोष कुमार एम, ग्रामीण PSI रेवण सिद्धप्प, वाहतूक PSI जंकण नवर उपस्थित असले. मच्छीमारी समाजाच्या विकासासाठी निस्वार्थ मनान जिल्ह्याचे मच्छीमारी समाज आर्थिक, सामाजिक आणि राजकीय हजेन मुखार व्हरच्या प्रामाणिक प्रयत्न करतलो म्हण उत्तर कन्नड जिल्हा मासळी विकचे सहकारी फेडरेशन अध्यक्ष राजू तांडेल हेमी सांगले. अंकोलचे कणगिल मच्छीमारी सहकारी संघ आणि गावचे लोकांनी सन्मान कार्यक्रम आयोजन केले. या सन्मान कार्यक्रमात तेमी उलयले की सहकारी संघाच्या मेळचे सगळे सौलभ्य मच्छीमारी लोकांक मेळतले. कारवारच्या मादालच्यान भटकल तालुका सीमापर्यंत मच्छीमारीला विकासासाठी सहकार्य करतले म्हण तेमी सांगले. काणकोण माटवे खोला हिंगा आदिनाथ मंदिराचे नूतन मंदिर उभारच्या पायाभरणी समारंभ उपमुख्यमंत्री चंद्रकांत कवळेकर हेमगेल्या उपस्थितीत झाले. ह्या वेळार उलयतना श्री कवळेकर हेमी आदिनाथ मंदिराच्या उभारणीसाठी सगळ्यां संयमी भावनेन व एकजुटीन काम करू जाय असे आवाहन केले. मंदिरासाठी अंदाज 95 लाख रुपये खर्च येतलो अशी माहिती श्री लक्ष्मीनारायण देवस्थान समितीचे सचिव संतोष कुलकर्णी हेमी दिली. आश्रयदाते, देणगीदार, भाविक व ग्रामस्थ हेमगेल्या देणगेच्यान हे मंदिर जातले. खोला पंचग्रामातल्या अत्यंत जुना मंदिरात आदिनाथ मंदिराची गणना जाता. अल्प काळात हे मंदिर उभारचे मानस असा. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 14 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 1, अंकोला 3, होन्नावर 5, शिरशी 1, सिद्धापूर 1, यल्लापूर 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 21 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 1, अंकोला 1, कुमटा 1, होन्नावर 1, शिरशी 3, सिद्धापूर 1, मुनगोड 11 आणि हळयाळ 2 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,663 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली आणि 4,252 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 234 रुग्ण उपचार घेतले असतात. तातूंत भितर 83 रुग्ण हॉस्पिटलात आणि 151 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले असतात. काल 2 लोकांले मरण झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 177 लोकांले मरण झाले असा.
इतल्यान कारवार प्लस कोंकणी न्यूज हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्या विसरू नका. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुढे अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.